नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप स्वागत आहे। आज आपली नवरात्री स्पेशलमधली तिसरी रेसिपी म्हणजे सर्वांचे आवडते असणारे साबुदाण्याचे वडे। आज मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने साबुदाणे वडे क्रिस्पी कसे बनवतात ह्याची नवीन टिप देणार आहे। तर चला पाहूया नवरात्री स्पेशलमधली तिसरी रेसिपी साबुदाणा वडा व त्याला लागणारं साहित्य। हा 150 ग्राम साबुदाणा आहे, त्याला मी 2 तास पाण्यात भिजत ठेवला आहे। तुम्ही ओव्हरनाईट पण ठेवू शकता। हा 1 पोटॅटो आहे, त्याला मी ग्रेट करून घेतले। हा 50 ग्रॅम भगर आहे। हे ऑइल आहे 1 वाटी, 4-5 हिरव्या मिरच्या आहे, 2 चमचे उपवासाचं मीठ आहे आणि हे 5 ग्रॅम जिरं आहे। आता हे सगळे साबुदाणे आपल्याला ग्राइंड करायचे आहेत। यामध्ये आपण ह्या मिरच्या टाकू आणि हे आपलं जिरं टाकू। आपल्याला साबुदाणे जास्त बारीक नाही करायचे, तर असं टेक्स्चर यायला पाहिजे। हे पहा, मी सगळे साबुदाणे ग्राइंड केले आहेत। आता त्यामध्ये मी ग्रेट केलेले पोटॅटो टाकत आहे। हे बगर आहे, आता आपण त्यात टाकून घेऊ। आता आपण चवीनुसार उपवासाचं मीठ घेऊ। आता आपण मिक्स करून घेऊ। अशा प्रकारे आपल्याला वड्याला शेप द्यायचा। कढई गरम झाली आहे, आता आपण त्यात तेल टाकून घेऊ। आता आपण हे साबुदाणे वडे टाकून घेऊ। आता आपण ह्याला पलटून घेऊ। हे बघा, असे गोल्डन व्हायला पाहिजे, गोल्डन ब्राउन। आपले साबुदाणे दोन्ही बाजूनी गोल्डन ब्राउन झालेले आहेत। आता आपण त्यांना काढून घेऊ। बघा, आपले साबुदाणे वडे तयार झाले। आपण या साबुदाण्यामध्ये कच्चा भगरचा यूज केलाय, म्हणून बघा किती क्रिस्पी झालेले आहेत। बघा, छान पैकी क्रिस्पी झालेले आहेत।